चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. थंडीचे दिवस सुरू झाले की नॉनव्हेज लोकांच्या घरात 15 दिवसातनं एकदा तरी पाया सूप हा होतोच आणि तो खूप छान पण असतो, म्हणजे आपल्या तब्येतीला चांगला असतो. तर आज मी तुम्हाला दाखवते पाया सूप कसं करायचं. सुरुवात करूया. इथे मी 4 पाया घेतलेत आणि त्याचे मध्यम साईजचे तुकडे केलेत आणि ते जाळून घ्यायला लागतात, कारण त्याला काही केस वगैरे असेल तर ते स्वच्छ करायला लागतात. आता आपण काय करणार आहे, इथे आलं आणि लसूण लागणार आहे मला, तर ते आधी आपण कुटून घेऊया. कारण सूप म्हटल्यावर त्याला तुम्ही वाटण घालू नका, जर कुटून घेतलं तर जास्त छान लागतं. आलं घेतले साधारण 2 इंच. आता आपण काय करूया, हे जे भांडं आहे ते समोर ठेवूया आणि ह्याच्यामध्ये हे आलं घालूया. त्यानंतर लसूण घेतलेत 8 ते 10 पाकळ्या, काही मोठ्या आहेत काही लहान आहेत, त्या कुटून घेऊया. अशा प्रकारे आपण इकडे घेतलेला सगळा लसूण ठेचून घेऊया. आता काय करूया, तेल गरम करूया. त्यासाठी गॅस सुरू करायचा आहे. घेऊया 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालंय का बघूया. तर इकडे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतला, तो थोडासा टाकून बघते. थोडं तेल तापून देऊया. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये घालूया 3 तमालपत्र, एकच अख्खी वेलची घालायची आहे आणि 10 ते 12 काळं मिरी. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपण यात घालूया अर्धा टीस्पून हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि हा जो इकडे पाया घेतलेला आहे तो आपण यात घालूया. त्यानंतर यात घालायचं आहे पाणी. पाणी जास्तच घालायचं आहे, साधारण 3 कप. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात तुम्हाला जर कोथिंबीर हवी असेल तरी तुम्ही घालू शकतात. आता आपण कुकर लावून घेऊया आणि 7 ते 8 शिट्या होऊन द्यायच्यात. पूर्वीच्या काळी काय करायची, माझी आजी ना अगदी मंद वातीचा स्टोव मिळायचा पूर्वी, म्हणजे त्याला चूल म्हणायची, मंद वातीची चूल. त्याच्यावरती ते रात्रभर ठेवायचे आणि ते कुकरला वगैरे नाही लावायचे, मोठ्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचे आणि मग सकाळपर्यंत तो पाया शिजत राहायचा आणि मस्तपैकी अर्क त्याचा उतरायचा त्याच्यामध्ये. 7 ते 8 शिट्या झालेल्या आहेत. जास्त पण झाल्या असतील. मी आता गॅस बंद करते, कारण पाया सूप करायला आपल्याला जास्तीत जास्त शिट्या घ्यायला लागतात. आणि आता आपण थोडंसं हे कुकर थंड होऊन द्यात, मग आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर 5 मिनटं वाट बघूया. कुकर थंड झालेलं आहे. छान असा ॲरोमा आहे इकडे. आता आपण ह्याच्यात काढून घेऊया. मस्त शिजलेला आहे आणि तुम्ही हा सूप नुसता पिऊ शकता. आणि जर तुम्हाला हे मटण जे आहे, पाया जो आहे तो असंच खायचं नसेल तर पुन्हा थोडासा कांदा परतवून घ्या, त्याच्यामध्ये मसाला घाला, की तो छान लागतो. भाकरीबरोबर सुंदर लागतो. पण हा छान झालेला आहे. मस्त गरमागरम पाया सूप तयार आहे आणि थंडीचे दिवस असेल तर काय मजा येते. तर गरमागरम पाया सूप तुम्ही करून बघायचं आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.